नमस्कार. आज आपण टर्किश ब्रेडची रेसिपी बघणार आहोत. रोजच आपण भाकरी चपाती बनवतोच, पण कधीतरी चेंज म्हणून ही रेसिपी खूप मस्त अशी आहे. खूप सोप्या पद्धतीने बनली जाते. चला तर सुरुवात करूया. यासाठी आपण अर्ध्या वाटीमध्ये गरम पाणी घेतले, त्यात 1 चमचा पावडर ईस्ट टाकून घेतले. थोडंसं एकत्र करून घ्यायचे. झाकण ठेवून 10 मिनटं एका साईडला ठेवून द्यायचे. 10 मिनटानंतर तुम्ही बघू शकता मस्त असा फेस आलेला आहे. हे ईस्ट फर्मेंट झालेलं आहे. आता अर्धा किलो मैदा, थोडंसं मीठ घेतलं आहे आणि हे फर्मेंट केलेलं ईस्ट आपण यामध्ये टाकून घेतलं आहे. गरम दूध घेतलेलं आहे, अर्धी वाटीपेक्षा थोडं कमी घेतलं आहे. ऑलिव्ह ऑइल 2 मोठे चमचे. तर हे सगळं साहित्य एकत्र करून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप मस्त ब्रेड लागले जातात हे. पनीरची भाजी किंवा एखादी अशी चटपटीत चटणी त्याबरोबर छान लागले जातं आणि 2 दिवस हे ब्रेड आपल्या आरामात टिकले जातात. तर तुम्ही बघू शकता इथे पीठ भिजून झालेलं आहे. एकदम असं घट्ट पण नाही, जादा पातळ पण नाही. तुम्हाला दाखवते या पद्धतीने आपलं हे पीठ भिजून झालेलं आहे. आता आपल्याला वरच्या साईडला थोडंसं ऑइल लावून घ्यायचं आहे. ऑइल लावून झाल्यानंतर पॅक असं झाकण ठेवून 1 तासासाठी हे पीठ एका साईडला ठेवून द्यायचं. मस्त असं भिजलं जातं. तर 1 तास मी एका साईडला ठेवून देते. 1 तासानंतर झाकण काढूया. आपलं पीठ हे भरपूर असं फुगलं गेलेलं आहे, मस्त तयार झालेलं आहे. आणि आता पुन्हा थोडंसं 1 मिनटं तरी मळून घेते. आता हे पीठ पोळपाटावर घेऊया, गोळे बनवून घेऊया. ब्रेड बनवण्यासाठी हलक्या हाताने अगदी थोडंसं दाब देऊन गोळे बनवून घेते. सुरीच्या साहाय्याने मी कापून घेणार आहे. असंही तुम्ही हाताने गोल करून घेऊ शकता. खूप सोपी पद्धत आहे. कमी वेळेत मस्त अशी थोडीशी वेगळी ही रेसिपी आहे. तर हे ब्रेड तुम्ही बनवून खाऊन बघा, खूप आवडले जातील सगळ्यांना. तर हलक्या हाताने असं आपल्याला गोल करून घ्यायचं आहे. आतमध्ये थोडंसं असं गोल करून गोल असा दाबून घ्यायचा आहे आणि लाटून घ्यायचं आहे. लाटण्यासाठी आपल्याला थोडंसं कोरडा मैदा वरच्या आणि खालच्या साईडने टाकून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित लाटलं जाईल आपल्याला. आणि लाटताना जादा पातळ नाही, थोडंसं जाडसर असं लाटून घ्यायचं आहे. तर इथे लाटून झालेलं आहे. थोडं जाडसर दाखवते मी या पद्धतीने. आता आपण भाजून घेऊया. भाजण्यासाठी मी इथं पॅन वापरला आहे. जर खोलगट पॅन असेल त्यामध्ये जर हा भाजला गेला तर आणखी छान भाजला जातो, पुरीसारखा टम फुगला जातो. गॅस मध्यम आचेवर ठेवून दोन्ही साईडने आपल्याला असा मस्त हा खमंग भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता थोडा जसा जसा हा भाजत जाईल तसा तसा टम पुरीसारखा फुगला जातो. मस्त असं तेल लावायची गरज येत नाही वरच्या साईडने. हवं असेल तर थोडंसं लावू शकता, मी इथे वापरलेलं नाही आहे. थोडासा दाब देऊन आपल्याला व्यवस्थित हे भाजून घ्यायचे सगळीकडनं. तर मस्त असे गरमागरम टम पुरीसारखे फुगलेले आपले हे टर्किश ब्रेड आपण घरच्या घरीच खूप सोप्या पद्धतीने बनवू शकतो. तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूनी मस्त असा भाजला गेलेला आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये काढल्यानंतर आपल्याला थोडंसं जर बटर लावायचं असेल तर बटर लावू शकतो. मी यावर थोडंसं ऑइल आणि चिली फ्लेक्स आणि थोडीशी कोथिंबीर अशी लावून घेतलेली आहे. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या पद्धतीने हा टर्किश ब्रेड बनवून खाऊन बघा. आवडल्यास कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका या व्हिडिओला. तर सर्व आपले ब्रेड बनून तयार आहे. तुम्हाला दाखवते, खूप मऊ असे झालेले आहेत खाण्यासाठी. तोडूनही दाखवते, आतूनही छान असे भाजले गेलेले आहेत. तर गरमागरम हे टर्किश ब्रेड आणि पनीरची भाजी खूप मस्त लागले जातात. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.